पण म्हटलं तुम्हाला दाखवतो एकदा, जरा सांगा मला कमेंट करून. ती खुरपून ती बारीक करून म्हणजे सुकवायची पहिला. एखादं आपण लहान मूल कसं जपतो तसं झाडांना जपायचं. आमच्या पडवीचं काम करायचं आहे दिवाळीच्या आधी, पण आता हे पाऊस आहे त्याच्यामुळे कॅन्सल केलं आम्ही. थकले बाबा, कुणालचे बाबा थकले पुरा हॉल. आजची सकाळ माझ्याकडून गुड मॉर्निंग. आकाश एकदम क्लिअर आहे, आज साफ आहे आकाश. माझी बायको आज कामात गुंतलेली आहे सकाळी सकाळी. ओ प्रिया, काय करता? काय चालला? काय बनवतस? कांदा पोहे शॉर्टकट मध्ये. सकाळी 6:15 वाजता मला जायचं आज लवकर, मग आज पहिला किचन मध्ये आली. पहिला किचन. आज कांदा पोहे बनवते फटाफट. आता झटपट काय कांदा पोहेच बनणार, बाकीचं व्हायला वेळ जातो ना. झटपट नाश्ता, झटपट पटापट सकाळचा नाश्ता. ती वेळ दाखवायची ना. आमच्या ना पडवलला एक म्हणजे फळ धरलंय, पण ती पडवल ना जरा वेगळ्या प्रकारची आहे. तुम्हाला मी दाखवते थोड्या वेळाने. जरा फक्त आम्हाला सांगा ती खायची असते का नाही, नाही तर मग ती वेळ मग आम्हाला काढून टाकायला बघते मी. जरा हा कुणाला जरा नाश्ता येते आणि दाखवते तुम्हाला. झालं बघा, नाश्त्याचं काम झालं. कुणालचे बाबा निरीक्षण करतात. आज सुरुवात बघा व्हिडिओची त्यांनीच केले. त्यांना म्हटलं जरा करा, मी जरा कामात बिझी आहे. तुम्हाला पडवल दाखवते. हे बघा, हे असं आलं पडवल. तर आमच्या काकांना विचारलं ना, ते म्हणाले की ह्याची वाढ मला वाटतं कमी होते, वेगळ्या प्रकारचं आहे असे म्हणाले. ते काढून ते खा असे म्हणाले. तरी पण म्हटलं तुम्हाला दाखवतो एकदा, जरा सांगा मला कमेंट करून. 2 होते तर एक काढून ठेवलं आहे, कारण तुम्हाला माहिती आहे पडवळ कसं लांब लचक येतं. चांगलं भरलंय आता. ते बाहेर गेलं ती वेल कापा पहिला. ही बघा वेल कशी गेली ती. ही पिवळी फुलं दिसत ना, ती गिलकीची वेल आहे. ती गेले बघा. हा जो समोर सागाचा झाड दिसतोय त्याच्यावरती वेल गेलेली आहे. कुणालच्या बाबाने म्हटलं ती कापून टाका आतल्या साईडला, म्हणजे ती बाहेर गेलेली आणि ती मरून जाईल. कारण काय होतं, गुरं वगैरे जातात ना इकडनं, थोडं तोंड दरकत आणि लावलं तर पूर्ण भाजी आपली खराब होऊन जाईल. ही वेगळी म्हणजे ही वेगळी वेल आहे. ह्या साईडला दुसरी लावली आणि ह्या साईडला आहे ती. इथे बघा ही वेगळ्या साईडला आहे. बघायला लागेल. चला पुढे चला. नमस्कार मित्रमैत्रिणींनो, मी प्रिया पवार आणि खूप खूप स्वागत करते साधा स्वयंपाक या आपल्या चॅनलमध्ये. सकाळचे 7:45 वाजलेत. झालं आहे बघा, सगळा फेरफटका मारून झाला आणि आता नाश्ता करायचा आहे आणि कामाला सुरुवात म्हणजे आज साफसफाई काढले, म्हणजे किचन वगैरे सगळं आवरून घेणार आहे मी आज. कारण आता राहिलेत किती 2-4 दिवसच राहिलेत. म्हटलं साफसफाई झाली का मग मी मोकळी. आणि जोपर्यंत साफसफाई होत नाही तोपर्यंत बघा दिवाळीचं काही पूर्ण म्हणजे होत पण नाही आणि काय घरातून आपण बाहेर पण पडू शकत नाही. त्याच्यामुळे आज आणि उद्या 2 दिवसामध्ये म्हटलं होऊन जाईल माझं. तर बघू आता कुणाला तर नाही आहे, पण कुणालचे बाबा आणि मी दोघं जरी मिळून आता करूया सुरुवात. त्याच्यामुळे आज सगळं म्हटलं बाकीचं जे आहे ते सगळं लेटच होईल, पण काम सगळं आधी करून घेऊया. पाऊस म्हणजे काल पडला होता संध्याकाळी पाऊस, म्हणजे जसं परवा दिवशी पडला तसं काल संध्याकाळी पण भरपूर पडला. तुम्हाला तारीख सांगते, आज रविवार आहे म्हणजे शनिवारी. काल तारीख किती होती? तारीख नाही माहिती पडत ना. 15 आहे वाटतं आज तारीख. 15 का 16 आहे वाटतं. काल 15 तारीख होती. काय केलं होतं केळ्याच्या सालीचं? केळ्याची साल सुकवायची. आपल्याला ना एक कमेंट होती कालच्या व्हिडिओमध्ये, एका ताईने विचारलं होतं की त्यांचं जे जास्वंदीचं फूल म्हणजे झाड आहे त्याला फुलं वगैरे येत नाही वाटतं. झाड जर मोठं झालं असेल तर त्याला ते साईडने खुरप्याने खुरपून केळ्याची साळी वगैरे असतात ना, हां, केळ्याची साल
ती खुरपून ती बारीक करून म्हणजे सुकवायची पहिला, सुकून ती पावडर करून, पावडर म्हणजे बारीक बारीक तुकडे तुकडे करून, बारीक छोटे तुकडे करून टाकायचे. खतासाठी खत करून त्यात टाकायचं. कांद्याच्या सालीचं पाणी पण चालेल ना? सालीचं पाणी टाकायचं. हां, कांद्याचे साल आहे ना भिजत घाला, 2 दिवस भिजवायचं आणि मग ते पाणी तयार होतं ते, आणि ते मग घालायचं झाडांना किंवा स्प्रे करायचा, चांगलं असतं ते. पण जितकं शक्य होईल कटिंग केलेलं चांगलं ना. नॅचरली आहे. झाड कटिंग करायचं पहिला, झाड कटिंग करून ते कांद्याच्या साली बिलीचं खत घालायचं. केळ्याचं वगैरे चांगलंच घरगुती सगळं. घरगुती कटिंग करायला पाहिजे, कीड बीड लागले ना कटिंग करून घ्या. आमचं झाड बघा तिकडे आहे ना, हे बघा त्या साईडला आता गेट जवळ आपल्या बघा ते जास्वंदीचं झाड आहे ना, पूर्ण कटिंग म्हणजे हे झालं होतं, किडलं होतं. मग त्याला आम्ही पूर्ण कटिंग केलं कुणालच्या बाबांनी, व्यवस्थित सगळं स्प्रे वगैरे केला, फवारणी केली म्हणजे कीड लागलेलं म्हणून. आणि मग नंतरला आता ते चांगलं बघा व्यवस्थित झालंय, फुल धरलंय, कळ्या धरलं वाटतं. मागे तुम्हाला दाखवलं होतं, 1 मिनिट मी दाखवते, जवळ जाते. हे बघा आता आले मी, हे बघा पहिलं फुल धरलंय. हां छान आहे, मस्त लाल भडक रंग बघा. 2 आहे कलर, डबल कलर आहे. पिवळा पण येतो ना. पिवळा पण येतो. हे कलम केलेलं आहे कुणालच्या बाबाने ना, हे कलम केलेलं, त्याच्यामुळे पिवळं आणि लाल असे फुलं येतात. आणि बघा किती सुंदर झालं झाड आता. डबल येते. आमचं असं होतं की भले फूल नाही धरलं तरी चालेल, पण ते जगू दे असं आमचा विचार होता. पण फुल बघा धरलं, कारण हे ऊन आलं ना, उन्हात आता ते कळ्या बिल्या त्यांच्याकडे सांग, उन्हात त्यांना कळ्याला धरणार, ऊन पाहिजे त्यांना. पावसात कोणतंही झाड आहे ना, हे फुल झाडं ती ग्रोथ वाढतात, फळ देत नाही लवकर. हे जंगली बघा कशी मस्त अशी गुलाबी रंग. ऊन आला ना की आता होती. हे जंगली झाड आहे, उन्हात ठेवायला सांग त्यांना जास्त जास्त. हा ऊन वगैरे दाखवायचं. आता हे झाड आम्ही जपलं म्हणजे हे आमचं आठवणीतलं झाड आहे. आमचं मुंबईचं जे घर होतं ना, ते खूप जुनं झाड आहे हे आमचं. त्याच्यामुळे बघा आपल्या भावना पण जोडलेल्या असतात झाडांशी. आणि अजून एक सांगेन की प्रेमाने सगळं करायचं, मायेने, मग सगळं अगदी व्यवस्थित होतं. एखादं आपण लहान मूल कसं जपतो तसं झाडांना जपायचं, छान होतं. हे बघा असे पिंक फुलं बघा सगळे लागलेत, ही सगळी जंगली आहेत, पण ते छान दिसतात म्हणून मग आम्ही काढत नाही. मग गोंडा सुकला, पण गोंड्याला कशी बघा फुलं आली का ते सुकून जातं ना झाड. हे बघा कसं झालं. पण ते पुन्हा आम्ही आता ते सुकवणार, बिया त्याच्या टाकल्यात सुकत. आणि हे बघा हे लावलेलं आहे, ते हे पण जंगली आहे, पण खूप सुंदर आहे, हे दिसते बघा किती छान. चला बाबा, खूप उशीर झाला, साफसफाई करायची. झाडांचं किती पण दाखवलं ना तरी मन भरत नाही माझं पण. मी दाखवायला सुरुवात करते आणि मग बोलतच राहते. चला चला, सुरुवात बघा केले साफसफाईला. आधी माळ्यावरनं केले सुरुवात. ते झाडू पण तिथे आहे, ऐकलं का? एकच काढ सगळं, म्हणजे जे यूज नाही करत ना सामान ते सगळं वर टाकलंय. ते मॉप दे, ते मॉप पण तो लागेल आता, दोन्ही देते. हे नवीन आहे ना डस्टर बघा आणलंय, ते आता मी पहिला वापरते आणि मग तुम्हाला मी सांगते कसं आहे ते. पण म्हणजे यूज नव्हतं ना काय केलेलं, म्हणून मग ना मी तुम्हाला सांगितलं नाही आणि दाखवलं पण नाही. हे बघा हे असं आणलेलं आहे, बघू म्हटलं वापरायला होईल आता. चला सुरुवात करूया. भरपूर काम आहे आज, वेळ नाही, वेळ कमी आहे आमच्याकडे आज. पण आज एका पुऱ्या दिवसात करायचा विचार आहे की आज पुरा एका दिवसात सगळं संपून टाकूया, म्हणजे टेन्शन नाही. बाकी छोटं मोठं राहील ते उद्याला होऊन जाईल, म्हणजे क्लिनिंगचा आज पूर्णच करणार. माझा पोचेल हात. कोपऱ्यात जाऊ दे, कोपऱ्यामध्ये बरोबर टाकलं. आता मी घेतलंय किचन आवरायला. किचनचे सगळे डबे आधी रिकामी करून घेते, जी काही भांडे आहेत ते सगळे रिकामी करून घेणार आणि मग घासायला घेणार. कुणालचे बाबा अजून माळ्यावरच आहे. काय नको तुला? ती पिशवीमध्ये पॅक करून ठेव आणि खाली टाक, पिशवी वरती दिली. आणि मागच्या एका व्हिडिओमध्ये तुम्हाला म्हणाली होती आमचं पडवीचं काम करायचं आहे दिवाळीच्या आधी, पण आता हे पाऊस आहे त्याच्यामुळे कॅन्सल केलं आम्ही. म्हणजे समजा ना 1-2-3 महिन्यानंतर करू, मग दिवाळीच्या नंतरच बघू. पाऊस पूर्ण जाऊ दे, नंतर बघूया मग. कारण आता घाई करून पण काय उपयोग नाही, आपलं काम कसं व्यवस्थित होणार नाही त्याच्यामुळे. तर सगळी डबे आता मी खाली करून घेते. हा कपडे म्हटलं गाडीत जाऊ दे. हे सामान उचलायचं इकडचं, ते नंतरला घेते. एक एक कोपरा घ्यायचा करून.
हे सगळं नको उपसायला. ते झाडाला आधी नंतर नाही हे सगळं इकडचं झालं ना मग हे नंतरला करते. मग हे काय जाळत नाही, काय वेळ मोठं नाही का त्यात काय झाडाला आहे. आणि ही बघा सगळं हे काढलंय. हे इकडचं पण सगळं साफ करून झालं, म्हणजे जाळा वगैरे सगळं काढून झालंय, सगळं झालंय. आता फक्त ही भांडी मला घासायची. लाईट गेले आमच्याकडे, त्याच्यामुळे थोडंसं अंधार वाटेल. ही सर्व रिकामी करून ठेवलेत भांडी. बाहेर घेणार होती पण बाहेर थोडंसं वातावरण बघा पावसासारखं वाटतंय. हे बघा बाहेर, त्याच्यामुळे म्हटलं इथे उभं राहूनच घासलेलं बरं. अजून माझं जेवण पण बाकी आहे करायचं. बघा हे सगळं असं रिकामी केलं. आणि थोडंसं मी चेंज करणार आहे, ते तुम्हाला मी नंतर दाखवीन पुढच्या व्हिडिओमध्ये. आणि कुणालचे बाबा बघा इथे हॉलमध्ये करतात. म्हणजे मी किचनमध्ये होते तोपर्यंत त्यांनी इथे हॉलमध्ये करून घेतलं सगळं. सगळं म्हणजे अर्ध बाकी आहे. आणि सामान बघा सगळं बाहेर काढून ठेवलं आहे. संसार सगळा बाहेर पडला आहे हे बघा. ते सगळं खायचं वगैरे ना, म्हटलं ऊन आलं ना तर थोडंसं, तर म्हटलं जरा ऊन लागलं का बरं पडेल. ह्या साईडला कपडे वगैरे सगळं इथे टाकलेत. हे बघा हे सगळं माळ्यावरनं काढलं आहे, शूज वगैरे सगळं. आता हे सगळं व्यवस्थित लावून ठेवायचं आहे. अर्ध सामान आहे ना त्या गाडीमध्ये पण टाकून ठेवलेत, कपडे वगैरे. इतकं सामान आहे ना, अजून काय अरेंज नाही ना केलेलं, कपाट वरती आहे त्याच्यामुळे जरा प्रॉब्लेम होते. पण होईल आता बघू, पाऊस गेल्यानंतर आहे ना आणायचं आहे कपाट. बाकीचं नंतर बघू. चला अजून पंखे विंखे पुसायचे आहेत ना, हे तोरणं काढायला पाहिजे. तर कुणाचा हात पुसला, आपला हात नाही पोचणार. कामाचं आहे ते डस्टर, चांगलं आहे. चांगलं आहे ना. झालं काय तुझं? हो मॅडम, तुमचं काय झालं की नाही? अजून भांडी एवढं पडली, तर अर्धी घातली, अर्धी बाहेर टाकली सुकत. जेवण काय करायचं? भूक लागली मला आता. भूक लागली आहे. चहा असेल थोडा गरम कर, थोडा चहा पी. नाही मी आता भांडी घासते, पहिलं जे खायला बनवते जेवणाचं काय ते करते. सर्व रसोड्यावर घेतलंय. हा सर्व रसोड्यावर घेतलं का म्हटलं? झालं हॉलचं झालं. हॉलचा त्या साईडला पुसायचं आहे मला. ते सुकते का बघते. ते सोपाय पाळवलाय ना, त्याच्या खाली सुकल्यावरती परत ते तिकडे ठेवून सामान मग करेन. अजून मला 1 तास जाईल भांडी घासायला. घासून घ्या पसारा सगळा आवरा. दिवाळी आहे. भांडी बघा झाले घासून. फक्त हे बरण्या आहेत ना मला रिकामी करायच्या आहेत, त्या आता मी थोड्या वेळाने करणार आहे. आणि हॉल कुठे गेले का? आलं दमलात. हॉल आहे ना कुणाच्या बाबाने सगळं साफ केलेलं आहे बघा. ते सगळं घेऊन आहे ना. देवाचं बाकी आहे अजून, ते आता नाही करणार, ते उद्याला करणार आहे. दमले त्याने पुरा हॉल त्यांनीच केला. आणि भांडी बघा घासून ही अशी बाहेर टाकले सुकत. त्याच्यामुळे आता त्या बरण्या रिकाम्या झाल्यात ना, त्या आता बघते प्लास्टिकच्या पिशव्यामध्ये मला धान्य काढावं लागेल, कारण एक पण भांडं घरात नाही आहे, सगळे घासून काढलेत. बघू आता. तर सगळ्यात आधी मी आता जेवण करून घेते, वाजले ते दाखवते. हे बघा 12 वाजायला आले. आधी जेवण करते आणि नंतरला हे सगळं होईल. हे इकडे पण खाली सगळं पुसून वगैरे घेतलं. आणि चॉक असतो ना ते कॉक्रोचचा, ते असं मारून ठेवलं आहे. थोडंसं जरा वेगळं करायचा विचार आहे, बघू आता. हे पण पुसून काढलं आहे सगळं. तर जेवण करायला घेतलं बघा आता. आज शॉर्टकटमध्ये जेवण, म्हणजे आज बघा रविवार आहे, तर सुकी मच्छी असते ना सुकट, त्याचं कालवण बनवते आणि भात पटापट करून घेते. अजून आंघोळ पण बाकी आहे, म्हणजे सगळं काम झालं ना का नंतर थोड्या वेळाने करते. केस पण धुवायचे. रात्री ना केसांना बघा असं भरपूर तेल लावलं होतं. म्हटलं आज धूळ म्हटलं बसणार, काम करायचं तर जरा तर होऊन जाईल. म्हटलं आजचा दिवस आणि अजून एक उद्याचा दिवस पण जाणार, एका दिवसात होणार नाही. कुणाल पण हा बघा आला, आत्ताच आला. एक 5-10 मिनटं झाली आणि आता जेवायला घेतलंय. हे बघा जेवण दाखवते तुम्हाला. आज काय साधं सिंपलच आहे आपलं. भात बनवलंय आणि हे बघा हे कालवण सुक्या मच्छीचं. आणि जोडीला कांदा कापलाय. हा बघा चांगलं जेवण आहे आजचं.
कुणा पाणी वगैरे जरा पियाला पाणी आण. मी 1 ग्लास आणले, अजून 1 ग्लास आण. तांब्याचा हंडा आणि त्यातला ना. आता ह्यांना जेवायला देते. जाम भूक लागली, आतमध्ये काम करून करून भूक लागली. एकच ग्लास बघ. हा, एक आणलं, एकच उपर. थकले बाबा, कुणालचे बाबा थकले. पुरा हॉल पुरा त्यांनी साफ केलेला आहे. मी किचनमध्ये होती. आता अजून बरंच काम बाकी आहे. पंखे साफ करायचे, ट्यूबलाईट पुसायचे. कुणाल ते सगळं तुझ्याकडे ना. काय रे? हां, हे काम आमचं कुणाल करतं, नेहमीचंच आहे ते. कारण त्याची हाईट बघा जास्त आहे ना, त्याच्यामुळे मग हे काम आम्ही त्याच्याकडेच देतो. चला चला जेवायला घ्या. चला चला, भूक लागली तर. कशात देऊ? ते घेऊन ताट. हां, 2:30 वाजले बघा दुपारचे. आणि थोडंफार इकडे जे सामान सुकत घातलेलं ना, ते कुणालने उचललं. अजून हे बाकी आहेत बघा, भांडी वगैरे सगळं करायचं. सगळं हे साफसफाई म्हटलं का एका दिवसामध्ये होणार नाही, 2-3 दिवस आरामात जाणार आहे. आणि आत्ता माझं थोडंसं एडिटिंगचं काम बाकी आहे, ते मी आता अगोदर करून घेणार. आमच्याकडे सगळेजण घरात ना आराम करतात. म्हणजे कुणालचे बाबा पण झोपले, त्यांनी भरपूर मला मदत केली म्हणून म्हणजे थोडंफार तरी आटपलं. नाहीतर एकटे असते ना तेवढं सगळं झालंच नसतं. आता ही भांडी वगैरे पण सगळी लावायचं बाकी आहे. अजून किचनचे टाईल्स वगैरे धुवायचे. ते आता मी पहिला अगोदर हे व्हिडिओचं काम करून घेणार आणि मग ते मला वाटतं 4-4:30 होतील तोपर्यंत एडिटिंगला. म्हणजे 2 तास आरामात जाणार. नंतर संध्याकाळच्या वेळेसच करायला घेईन, मग बरं पडेल. मग जे मोठं काम सगळं झालेलं आहे. आता ते छोटं असेल ते म्हटलं दिवाळी यायच्या आधीपर्यंत होऊन जाईल. मग तर चला, आता व्हिडिओ आजचा मी इथेच संपवते, कारण मला वाटतं व्हिडिओ हा खूप मोठा झाला असेल. आता ह्याच्या पुढे जे काय असेल ते तुम्हाला मी पुढच्या व्हिडिओमध्ये शेअर करीन. तर चला, व्हिडिओ आता आजचा इथेच संपूया. तुम्हाला जरूर आवडला असेल तर जरूर लाईक करा, शेअर करा. नवीन नसेल तर सबस्क्राईब करा चॅनलला. तर पुन्हा आपण भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत खूप खूप धन्यवाद.